सरकारान फुकट सिलिंडर फक्त BPL कार्ड धारकांक दिवपाचो निर्णय घेतला। गोंयांत सध्या 37,000 BPL कार्ड धारक आसात। ताका पयलीं दितले, उरिल्ल्यांक मागीर पळयतले अशें मंत्री गोविंद गावडेन सांगले। राज्यातल्या दर एका कुटुंबाक वर्साक 3 फुकट LPG सिलिंडर आपल्या घोषणापत्रात दिवपाचे उतर दिले। उपरांत आता भाजपा सरकारान ही येवजण फकत BPL कार्ड धारकांक दिवपाचो निर्णय घेतला। हे मुफत सिलिंडर येवजणेचो लाव गोंयांत 37,000 लोकांक घेवपाक मेळटलो। हेरांक दुसऱ्या टप्प्यात दितले। BPL कार्ड धारकांक 32 कोटीचो खर्च जातलो, मंत्री गोविंद गावडेन सांगले। सिलिंडर 3 सिलिंडर एक फ्री दिवपाचे कित्याक एक्चुअली हो प्रोसेस आमी सगळो कंप्लीट जाल्लो आसा। एक कॅबिनेट डिस्कशन जाल्या नंतर म्हाका दिसता मिस प्रोबेबली एक बुधवाराक जे कॅबिनेट जर आसली जाल्यार कॅबिनेट एक फायनान्शियल एप्रुवल जावन ते मुखार येतलो त्या वेळार आमी दिसता। बट गव्हर्मेंट हॅज डिसायडेड टू गिव द फ्री सिलिंडर टू द आपले BPL. देर आर ऑलमोस्ट 37,000 BPL लोक आसात, तांकां आमी दिवपाचें आमी ऑलरेडी डिसिजन घेतला। पण जाहीरनाम्यात असा काय उल्लेख नव्हता की BPL लोकांना सगळ्यांना म्हटलं होतं उल्लेख। आता काय झालं की बाकीच्यांना जो देण्यासाठी त्याला प्रोसेस करावं लागणार, त्यांची इन्कम सर्टिफिकेट क्रायटेरिया आपण घेतली पाहिजे, त्यांना आपण त्यांचे अर्ज मागवायला पाहिजे। हे सगळे सामान्य दुसऱ्या टप्प्यावरती फेजवरती होणार। तर पहिल्यांदा BPL, कारण त्याचा रेकॉर्ड आमच्याकडे ऑलरेडी आहे ना, BPL लोकांचा रेकॉर्ड आमच्याकडे ऑलरेडी आहे। अप्रॉक्सिमेटली किती खर्च हवे तुमच्या पार्टीने करूया माहिती त्याचे डिस्कशन करून काय बाय डिसेंबर आम्ही म्हणू शकता की पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय होतो आणि ते इम्प्लिमेंट करायला 6 महिने उठून जातात। एवढं स्लो आहे का सरकार? नाही, सरकार स्लो नाही। एका गोष्टीसाठी जर थोडेसे 6 महिने लागले, बाकीच्या गोष्टी नंतर आणि टाइम पण आपण करून घेतलेला आहे, प्रश्नच येत नाही ना सरकारचा स्लो। पण पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय होतो आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय होता एक 3-4 महिन्यापूर्वी हा थोडासा विषय झाला होता। अप्रॉक्सिमेटली किती खर्च येऊ शकले फक्त BPL वाल्यांना 32 crores, त्याच्यावर सगळ्यांना जर आपण देण्याचा प्रयत्न केला, जर मला वाटतं इथली ती गोईंग मोर दॅन 160। पण दुसऱ्या टप्प्यात सगळ्यांना देणार? दुसऱ्या टप्प्यानं सगळ्यांना नाही असं नाही आहे। नंतर आपण इन्कम स्लॅब क्रायटेरिया 4 लाख किंवा 5 लाख त्यानंतर मॅक्झिमम कव्हर होणार, ऑलमोस्ट 60% कव्हर होणार। गोवा 365 खातीर पणजेच्यान विन्सन रोजारियो।